सावंतवाडीत होणाऱ्या सावंतवाडी महोत्सवाबाबत नितेश राणेंनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात. श्रद्धाताई पुढच्या 5 वर्षामध्ये करणार आहे हे मी तुला आज कसं सांगू. तुम्ही टप्प्याटप्प्याने आम्हाला संधी द्या. आता आम्ही निवडून आलेलो आहे. आता सगळ्या गोष्टी आता आम्ही समजून घेणार. सगळे म्हणजे मुख्याधिकारी म्हणून सगळे अधिकारी बसून त्या समजून घेतील. नगरसेवक सगळ्या गोष्टी समजून घेतील आणि म्हणून त्याच्यानंतर जे स्वप्न सावंतवाडीकरांनी पाहिलेले आहेत, मग सावंतवाडी महोत्सव असेल की काही असो, ते सगळं पूर्ण करण्यामध्ये काहीच अडचण नाही. तर त्यासाठी तुम्हाला आम्हाला थोडा वेळ द्यायला लागेल प्लॅनिंगचा. आम्ही सगळे नगरसेवक म्हणून आज दुपारी आम्हाला हे भेटायला आलेले. काय करायला पाहिजे एकदा श्रद्धाताई आणि आम्ही सगळेजण बसू आणि ठेवू. आता त्या संदर्भात पण प्राथमिक चर्चा झालेली आहे. पहिला टप्पा चर्चेचा आज दुपारीच झालेला आहे. आता त्याच्या चर्चेतून काय होतं त्यासाठी मी परत एकदा सावंतवाडीमध्ये येईल. सगळेच प्रश्न विचारले तर येण्याची गरजच भासणार नाही. श्रद्धाताई पुढच्या 5 वर्षामध्ये करणार आहे हे मी तुला आज कसं सांगू. तुम्ही टप्प्याटप्प्याने आम्हाला संधी द्या. आता आम्ही निवडून आलेलो आहे. आता सगळ्या गोष्टी आता आम्ही समजून घेणार. सगळे म्हणजे मुख्याधिकारी म्हणून सगळे अधिकारी बसून त्या समजून घेतील. नगरसेवक सगळ्या गोष्टी समजून घेतील आणि म्हणून त्याच्यानंतर जे स्वप्न सावंतवाडीकरांनी पाहिलेले आहेत, मग सावंतवाडी महोत्सव असेल की काही असो, ते सगळं पूर्ण करण्यामध्ये काहीच अडचण नाही. तर त्यासाठी तुम्हाला आम्हाला थोडा वेळ द्यायला लागेल प्लॅनिंगचा. आम्ही सगळे नगरसेवक म्हणून आज दुपारी आम्हाला हे भेटायला आलेले. काय करायला पाहिजे एकदा श्रद्धाताई आणि आम्ही सगळेजण बसू आणि ठेवू. तर त्या संदर्भात पण प्राथमिक चर्चा झालेली आहे. पहिला टप्पा चर्चेचा आज दुपारीच झालेला आहे. आता त्याच्या चर्चेतून काय होतं त्यासाठी मी परत एकदा सावंतवाडीमध्ये येईल. सगळेच प्रश्न विचारले तर येण्याची गरजच भासणार नाही.